रामशेत पवनानगर रस्त्यावरील चिखलचे हद्दीत डोंगराला भीषण वणवा। मी मावळ टाइम्स न्यूज प्रतिनिधी भारती गायकवाड। या डोंगराला लागलेल्या भीषण आगीत अनेक झाडे जळून खाक झाली असून गुरांना चरण्यासाठी लागणारा चाराही नष्ट झाला आहे। डोंगराला लागलेली या वणवा रस्त्यापर्यंत पसरत आल्याने रस्त्यालगत असणारा वीजवाहक पोल व वीजवाहक तारा यांचा आगीशी संपर्क झाला असता मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता होती। सुदैवाने कोणतीही दुर्घटना झाली नाही।